नमस्कार, नम्रताच रेसिपी मध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत कारल्याची भाजी। चला रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी आपल्याला लागेल कारले, पावशेर कारले घेतले मी, बारीक कापून घेतले आहे आणि त्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहे मी। लसूण, कांदे उभे चिरून घेतले आहेत मी कांदे। त्यानंतर लागेल हळद, जिरे, लाल तिखट, शेंगदाणाचा कूट करून घेतला आहे आणि कोथिंबीर आणि मीठ लागेल आपल्याला चवीनुसार आणि तेल। आता आपण त्यावर हळद आणि मीठ लावून मिक्स करून घ्यावे आणि हे मिश्रण बाजूला ठेवावे। 30 मिनिटांनंतर आपण कारल्याची भाजी करूया। आता 30 मिनिटे झाली आहे। हळद आणि मीठ लावल्यामुळे कारल्याचा कडूपणा कमी होतो। आता तेल टाकूया। तेल गरम झालेले आहे। आता आपण कारले टाकून घेऊ। कारले टाकून झाले। आता हे कारले आपण 5 ते 7 मिनिटे झाकण ठेवून शिजवून घेऊया। मधून मधून कारल्याला हलवत राहावे। हळद, मीठ, तेल यामध्ये कारलं शिजवल्यामुळे कारल्याचा कडूपणा कमी होतो। ही भाजी लोखंडाच्या कढईत केल्यामुळे कारल्याला छान चव येते। आता आपण बघूया आपले कारले झाले आहे का। तुम्ही बघू शकता कारले किती छान क्रिस्पी झाले आहेत। आपण कारले काढून घेऊया। यातच आपण भाजीला फोडणी देऊया, त्यासाठी तेल टाकूया। तेल गरम झाले आहे। जिरे टाकूया। जिरे छान तडतडले की लसूण टाकूया। त्यानंतर कांदा टाकूया। कांदा छान लाल होऊ द्यायचा। कांदा आता लाल झाला आहे। कांदा आपण असा साईडला करून घेऊया आणि यामध्ये लाल तिखट टाकूया। चवीनुसार लाल तिखट, नंतर सगळे हे मिक्स करून घ्यावे। आता आपण यात कारले टाकून घेऊ। हे सगळे मिक्स करून झाले की आपण यात शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे। आता कूट टाकूया। सगळे मिक्स करून घ्यायचे। आपण अगोदर मीठ टाकले आहे, त्यामुळे आता थोडेच मीठ टाकायचे। कोथिंबीर टाकून घेऊया। हे मिक्स करून घेऊया। तुम्ही बघू शकता कारल्याला किती छान रंग आला आहे। कारल्याची भाजी किती छान दिसत आहे। भाजीला आता 2 ते 3 मिनिटे शिजू द्यावे, नंतर गॅस बंद करून टाकावा। तुम्ही बघू शकता भाजी किती छान झाली आहे। आता आपण बाउल मध्ये काढून घेऊया। चला तर आपण आता गार्निश करूया। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये लिहा आणि सबस्क्राईबच्या बाजूला एक घंटी असेल तिच्यावर पण क्लिक करा आणि ऑलवर सेट करा माझी रेसिपी पाहिल्याबद्दल थँक्यू।